Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. From today onwards, we are going to start with the lectures of Diploma in Income Tax Practicing. In this particular lecture, we are going to see the syllabus of this particular course. Okay, so let's start with this particular syllabus. This is the syllabus of paper number 4. Before starting the syllabus, we should know what is the objective of the papers that we are going to study in this particular year. आपण या वर्षभरामध्ये जो आपला कोर्स आहे डिप्लोमा इन इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग याचे जे आपण 3 पेपर्स पाठीमागच्या वर्षी आपण पेपर नंबर 1, पेपर 2 आणि पेपर 3 पाहिला. या वर्षी आपण पेपर 4, पेपर 5 आणि पेपर 6 असे एकूण 3 पेपर पाहणार आहोत. ओके, the objective of all these 3 papers is to obtain the knowledge of various provisions of Income Tax Act. हे जे आपण 3 पेपर्स या वर्षी शिकणार आहोत त्याचा उद्देश काय आहे किंवा हे 3 पेपर शिकल्यानंतर तुम्हाला काय समजू शकतं तर you will be able to know, you will be able to understand the provisions of Income Tax Act and their practical application in computing the income from business, profession, AOP and HUF. एखादा बिझनेस असेल, एखादा प्रोफेशन असेल, एखादी असोसिएशन ऑफ पर्सन असेल किंवा एखादी हिंदू अनडिवायडेड फॅमिली असेल, यांचं इन्कम कशा पद्धतीनं कॉम्प्यूट केलं जातं दॅट यू आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर सब्जेक्ट्स. ओके, यावर्षी जे काही आपल्याला सब्जेक्ट्स आहेत ते अभ्यासल्यानंतर तुम्हाला एखादा बिझनेस असेल, एखादं प्रोफेशन असेल, एखादं HUF बिझनेस असेल किंवा AOP असेल याचं इन्कम टॅक्स ॲक्टप्रमाणे कशा पद्धतीनं कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण या सब्जेक्टमध्ये शिकणार आहोत. ओके, सो लेट स्टार्ट विथ द सिलेबस ऑफ फर्स्ट पेपर. द फर्स्ट पेपर इज टायटल्ड ॲज इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग पेपर नंबर 4. In the previous year, we had studied paper 1, paper 2 and paper 3. पाठीमागच्या वर्षी आपण पेपर 1, 2 आणि 3 शिकलेलो आहोत. या वर्षी पेपर 4, पेपर 5 आणि पेपर 6 आहे. मग हा जो पेपर 4 आहे, व्हॉट इज द सिलेबस ऑफ दिस पेपर पर्टिक्युलर पेपर? इन दिस पर्टिक्युलर सब्जेक्ट और इन दिस पर्टिक्युलर पेपर वी आर गोइंग टू स्टडी 4 युनिट्स. या सब्जेक्टमध्ये या पेपरमध्ये आपल्याला एकूण 4 युनिट्स आहेत. आउट ऑफ दीज 4 युनिट्स, फर्स्ट 3 युनिट्स आर प्रॅक्टिकल युनिट्स अँड लास्ट युनिट दॅट इज युनिट नंबर 4 इज अ थिअरॉटिकल युनिट. जो पेपर नंबर 4 आहे ज्याचा सिलेबस आपण आत्ता पाहणार आहोत त्यामध्ये एकूण 4 युनिट्स आहेत. त्या 4 युनिट्सपैकी जे पहिले 3 युनिट्स आहेत, पहिले 3 युनिट्स हे प्रॅक्टिकल आहेत आणि जे शेवटचं युनिट आहे युनिट नंबर 4 ते थिअरॉटिकल युनिट आहे. So let's start with the first unit. The title of the first unit is short term capital gain. This is the title of this particular unit. First we should know what is the meaning of short term capital gain. In the previous year we studied the concept of capital gain. What is capital gain? Capital gain means gain that is profit arising from sale of any capital asset. एखादी कॅपिटल असेट विकल्यावर जो काही आपल्याला फायदा होतो त्या फायद्याला कॅपिटल गेन असं म्हटलं जातं. एखादी असेट आहे, से फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एखादी बिल्डिंग आहे, मशिनरी आहे, ती मशिनरी किंवा ती बिल्डिंग आपण विकली आणि ते विकून जो काही प्रॉफिट झाला त्या प्रॉफिटला कॅपिटल गेन असं म्हटलं जातं. नाउ क्वेश्चन इज व्हॉट इज शॉर्ट टर्म कॅपिटल गेन? शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कशाला म्हटलं जातं तर ती जी असेट आहे ती असेट आपल्याकडे 1 वर्षाच्या अगोदरच जर आपण ती विकली, 1 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरच जर ती असेट विकली आणि फायदा झाला तर त्याला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असं म्हटलं जातं. ओके, सो इन दिस पर्टिक्युलर युनिट व्हॉट वी आर गोइंग टू स्टडी? फर्स्ट वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ शॉर्ट टर्म असेट. सगळ्यात पहिल्यांदा आपण शॉर्ट टर्म असेट म्हणजे काय, आपल्याला असेट्स वेगवेगळ्या माहिती आहेत. राईट फ्रॉम 11th स्टँडर्ड वी हॅव स्टडीड, वी नो डिफरंट टाइप्स ऑफ असेट लाईक लँड अँड बिल्डिंग, प्लांट अँड मशिनरी, फर्निचर, मोटार कार एक्सेट्रा एक्सेट्रा. ऑल दीज आर द असेट्स ऑफ द बिझनेस. नाउ क्वेश्चन इज व्हॉट इज द मिनिंग ऑफ शॉर्ट टर्म कॅपिटल असेट? फर्स्ट दॅट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर युनिट. पहिल्यांदा या युनिटमध्ये आपण शॉर्ट टर्म कॅपिटल असेट म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. आफ्टर दॅट वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ शॉर्ट टर्म कॅपिटल गेन.
शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय? कॅपिटल गेन म्हणजे असेट विकून फायदा झाला त्याला आपण कॅपिटल गेन म्हणतो. मग शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय हे आपण यामध्ये पाहणार आहोत. आफ्टर दॅट ॲट द एंड वी आर गोइंग टू स्टडी द प्रॉब्लेम्स ऑन कॉम्प्युटेशन ऑफ शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. असेट विकून फायदा झाला त्या फायद्याला कॅपिटल गेन म्हटलं जातं, परंतु हा फायदा हा कॅपिटल गेन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो त्याचे एक्झाम्पल्स आपण या टॉपिकच्या सर्वात शेवटी पाहणार आहोत. सो इन दिस पर्टिक्युलर टॉपिक वी आर गोइंग टू सॉल्व द एक्झाम्पल्स ऑन द कॉम्प्युटेशन ऑफ शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. सो दिस पर्टिक्युलर टॉपिक, दिस पर्टिक्युलर युनिट इज अ प्रॅक्टिकल युनिट. हे जे युनिट आहे यामध्ये आपण सुरुवातीला आपण शॉर्ट टर्म कॅपिटल ॲसेट म्हणजे काय, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय हे पाहिल्यानंतर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो त्याचे एक्झाम्पल्स पाहणार आहोत. ओके, सो दिस इज द सिलेबस ऑफ युनिट नंबर 1. And as I said earlier that this particular unit is a practical unit. Okay, this is the syllabus of unit number 1. Now the second unit is titled as long term capital gain. जे दुसरं युनिट आहे त्याचं नाव आहे लॉंग टर्म कॅपिटल गेन. आत्ताच आपण पाठीमागच्या युनिटमध्ये शॉर्ट टर्म कॅपिटल गेन पाहिलं, तसंच हा जो लॉंग टर्म कॅपिटल गेन हा टॉपिक आहे याचा सिलेबस काय आहे तर फर्स्ट वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ लॉंग टर्म असेट. मगाशीच आपण पाहिलं की इन एव्हरी बिझनेस नंबर ऑफ असेट्स आर हेल्ड. फॉर एक्झाम्पल लँड अँड बिल्डिंग, plant and machinery, motor car, furniture, etc. etc. These are the different assets required in each and every business. Now question is which assets are termed as a long term assets. या ज्या असेट्स आहेत यापैकी कोणत्या असेट्सला लॉंग टर्म असेट्स असं म्हटलं जातं. एखादी असेट लॉंग टर्म होण्यासाठी काय नियम आहेत हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. आफ्टर दॅट वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ लॉंग टर्म कॅपिटल गेन. कॅपिटल गेन म्हणजे असेट विकून फायदा झाला, मग लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. अँड ॲट द एंड ऑफ दिस पर्टिक्युलर युनिट वी आर गोइंग टू स्टडी द प्रॉब्लेम्स ऑन कॉम्प्युटेशन ऑफ लॉंग टर्म कॅपिटल गेन. हाऊ वी कॅन कॅल्क्युलेट or how we should calculate the long term capital gain, that we are going to study at the end of this particular unit. या युनिटच्या शेवटी आपण लॉंग टर्म कॅपिटल गेन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो याचे एक्झाम्पल्स देखील पाहणार आहोत. एक्झाम्पल्स आहेत. सो दिस पर्टिक्युलर टॉपिक इज अ प्रॅक्टिकल टॉपिक. फर्स्ट टॉपिक which is short term capital gain and second topic long term capital gain. Both these two topics are a practical topics. Okay, so this is the syllabus of unit number 2. Now that unit number 3, the title of unit number 3 is income from other sources, and this particular chapter unit is also a practical unit. हे जे तिसरं युनिट आहे ज्याचं नाव आहे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस, हे युनिट देखील प्रॅक्टिकल युनिट आहे आणि यामध्ये आपण इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो, हाऊ द इन्कम इज कॅल्क्युलेटेड अंडर दिस पर्टिक्युलर हेड, दॅट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर युनिट. Now let's see the syllabus of this particular unit. In this particular unit we are going to study the specific incomes that are included under the head income from other sources. In the previous year we studied that in Income Tax Act the incomes earned by individuals, the incomes earned by persons are classified into 5 categories. आपण पाठीमागच्या वर्षी शिकलो की जे एखाद्या व्यक्तीला इन्कम मिळतं ते इन्कम 5 कॅटेगरीजमध्ये 5 हेड्समध्ये डिस्ट्रीब्यूट केलं जातं. पहिलं जे हेड असतं ते असतं इन्कम फ्रॉम सॅलरी. सेकंड हेड इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. थर्ड हेड इन्कम फ्रॉम बिझनेस प्रोफेशन. फोर्थ हेड इज कॅपिटल गेन अँड लास्ट हेड इज इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. These are the 5 different heads under which the incomes are classified under Income Tax Act. आउट ऑफ दिस 5 हेड्स, हे जे काही इन्कम टॅक्सचे 5 हेड्स आहेत या 5 हेड्सपैकी द लास्ट हेड इज इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस अँड दिस हेड इज अ रेसिड्युअल हेड. What is the meaning of residual head? Residual head means in this particular head all those incomes which are not covered in the 4 heads are included under this particular head. जे इन्कम्स पहिल्या 4 हेड्समध्ये 4 कॅटेगरीमध्ये, मग ते सॅलरी असेल,
हाऊस प्रॉपर्टी असेल, बिझनेस प्रोफेशन असेल किंवा कॅपिटल गेन असेल, यामध्ये येऊ शकत नाही. ते सर्व इन्कम्स हे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये इन्क्लूड केले जातात. मग असे कोणकोणते इन्कम्स आहेत? विच आर द स्पेसिफिक इन्कम्स दॅट आर इन्क्लुडेड अंडर दिस पर्टिक्युलर हेड फर्स्ट दॅट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर युनिट. सगळ्यात सुरुवातीला आपण या हेड अंतर्गत, या इन्कम हेड अंतर्गत कोणकोणते इन्कम्स इन्क्लूड होतात हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण प्रॉब्लेम्स ऑन कॉम्प्युटेशन ऑफ इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस, इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या हेडचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं त्याचे एक्झाम्पल देखील आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. ओके, सो दिस इज द सिलेबस ऑफ युनिट नंबर 3 अँड in this particular unit also we are going to solve the problems. So this particular unit is also a practical unit. So first 3 units are practical units. Now the last unit, that is unit number 4, which is completely a theoretical unit. जे शेवटचं युनिट आहे युनिट नंबर 4 ते पूर्णपणे थेरॉटिकल युनिट आहे. काय टायटल आहे बघा, टायटल इज टॅक्सेशन ऑफ इंडिव्हिज्युअल अँड HUF. ओके, जे इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहेत, इंडिव्हिज्युअल मीन्स अ नॅचरल ह्युमन बीइंग विच इन्क्लूड्स मेल, फिमेल, मेजर, मायनर एक्सेट्रा एक्सेट्रा. तुमच्या माझ्यासारखे आपण जे व्यक्ती आहोत त्यामध्ये स्त्री असेल, पुरुष असेल, लहान असेल, मोठा असेल, त्या व्यक्तीला आपण इंडिव्हिज्युअल असं म्हणतो. या इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं टॅक्सेशन कशा पद्धतीने केलं जातं? एखादी हिंदू अनडिवायडेड फॅमिली आहे ज्याला आपण HUF म्हणतो, त्याच्या टॅक्सेशन संदर्भात कोणते नियम आहेत हे थेरॉटिकल पार्ट आपण या 4थ्या युनिटमध्ये पाहणार आहोत. ओके, सो दिस इज द कंटेंट ऑफ द युनिट नंबर 4. Okay, so in this particular chapter or in this particular subject, that is income tax practicing paper number 4, we are going to study 4 units. Out of these 4 units, first 3 units are practical one and last unit is a theoretical one. एकूण 4 युनिट्स आहेत आणि 4 पैकी पहिले 3 युनिट्स प्रॅक्टिकल आहेत आणि शेवटचं युनिट हे theoretical आहे. Now this is the list of reference books and reference websites. Okay, the syllabus of all these 4 units are available in these reference books. First reference book is titled as Student's Guide to Income Tax, which is a Taxman publication book. Second book is titled as Income Tax Law and Practices, which is written by V.K. Singhania. Third book title is Income Tax Law and Practices, which is written by Prasad Bhagwati. Fourth book is Income Tax Law and Practices, which is written by H.C. Malhotra. And last book is Income Tax Law and Practices, which is written by Dinkar Pagre. Okay, in all these 5 books, if you refer any of these book, you will get the syllabus, you will get all the theoretical part, all the examples of these 4 units which we have seen earlier. जे आत्ता आपण 4 युनिट्सचा सिलेबस पाहिला, ज्यामध्ये सुरुवातीला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असेल, लॉंग टर्म गेन असेल, इन्कम फ्रॉम अदर सोर्स असेल किंवा टॅक्सेशन ऑफ इंडिव्हिज्युअल अँड HUF असेल, ह्या सर्व टॉपिक्सची थिअरी एक्झाम्पल या बुक्समध्ये अवेलेबल आहे. प्लस यू कॅन विजिट these websites. First website is caclub.in, second website is charteredclub.com. Other websites are ICI.org, ICSI.org. From these websites you will get the theoretical part as well as the practical problems on this particular topic. Okay, so this is the syllabus and reference books of paper number 4. Now the next paper that we are going to study in this particular year is income tax practicing paper number 5. मगाशी आपण पेपर नंबर 4चा सिलेबस पाहिला. आता जो 5वा पेपर आहे इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग पेपर नंबर 5 याचा सिलेबस आपण पाहणार आहोत. पाठीमागच्या पेपरप्रमाणे या देखील पेपरमध्ये सब्जेक्टमध्ये आपल्याला एकूण 4 युनिट्स आहेत. 4 पैकी पहिले 3 युनिट्स प्रॅक्टिकल आहेत आणि शेवटचं 1 युनिट हे थिअरॉटिकल आहे. Just like the previous paper, in this paper also we are going to study 4 units, and out of these 4 units, first 3 units are practical one and last unit is a theoretical one. Okay, so let's start with the syllabus. First unit is titled as Income from Business. We know that what is business? Business is an economic activity which is undertaken for earning the profit. आपण 11वीपासून शिकलो आहे की कोणताही बिझनेस असेल, हा बिझनेस प्रॉफिट मिळवण्यासाठी सुरू केलेला असतो. द बेसिक ऑब्जेक्टिव्ह बिहाइंड स्टार्टिंग एनी बिझनेस इज टू अर्न मॅक्सिमम प्रॉफिट. अँड वी नो दॅट ए बिझनेसमन
prepares profit and loss account to know the amount of profit earned during the particular financial year. आपल्या कोणताही बिझनेस असेल, इट मे बी द बिझनेस मे बी सोल प्रोप्रायटरी बिझनेस, द बिझनेस मे बी पार्टनरशिप बिझनेस, द बिझनेस मे बी कंपनी, जॉइंट हिंदू फॅमिली बिझनेस एक्सेट्रा. ईच अँड एव्हरी बिझनेस, इट मे बी अ स्मॉल बिझनेस, it may be medium size business, or it may be a large size business. Each and every business is started with an intention to earn a profit, and to know how much profit they have earned during the year. Every businessman prepares profit and loss account at the end of the year. At the end of the year means on 31st March. आपण 11वीपासून शिकलोय की प्रत्येक बिझनेसमन वर्षाच्या शेवटी म्हणजेच 31 मार्चला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करतो आणि किती प्रॉफिट झालेला आहे हे तो त्याच्यामधून फाइंड आउट करतो. ओके, सो in this particular unit what we are going to study, first we are going to study what is the meaning of business. बिझनेस म्हणजे काय, बिझनेसची व्याख्या कशा पद्धतीने केली जाते हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. आफ्टर दॅट वी आर गोइंग टू स्टडी हाऊ द बिझनेस इन्कम इज कॅल्क्युलेटेड, व्हॉट इज द फॉर्मॅट फॉर कॅल्क्युलेटिंग द बिझनेस इन्कम. ओके, जसं आपण 11th स्टँडर्डमध्ये असताना आपल्याला ट्रायल बॅलन्स आणि ॲडजस्टमेंट दिली जात होती आणि त्याच्यावरून आपण ट्रेडिंग अकाउंट, P&L अकाउंट आणि बॅलन्स शीट बनवत होतो, तसं जो इन्कम फ्रॉम बिझनेस हा टॉपिक आहे याच्यामध्ये आपल्याला एक प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिलं जातं जे 31 मार्चचं असतं आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि ॲडजस्टमेंटच्या साह्यानं आपल्याला त्या बिझनेसचं इन्कम कॅल्क्युलेट करायचं आहे. So how to calculate the business income, what is the format of computing the income, that we are going to study in this particular unit. And at the end of this particular unit we are going to see the problems on calculation of income from business. एखाद्या बिझनेसचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं हे आपण एक्झाम्पल्स या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. दिस इज द सिलेबस ऑफ युनिट नंबर 1. Now the syllabus of unit number 2. What is the title? Title is income from profession. जे दुसरं युनिट आहे त्या युनिटचं टायटल आहे इन्कम फ्रॉम प्रोफेशन. या टॉपिकमध्ये आपण काय शिकणार आहोत? फर्स्ट वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्रोफेशन. प्रोफेशन म्हणजे काय हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. आफ्टर दॅट वी आर गोइंग टू स्टडी द प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स ऑन कॉम्प्युटेशन ऑफ इन्कम फ्रॉम प्रोफेशन. जे प्रोफेशनल लोक आहेत, फॉर एक्झाम्पल प्रोफेशनलमध्ये कोण कोण येतं? डॉक्टर्स येतात, ॲडव्होकेट्स म्हणजे लॉयर्स येतात, चार्टर्ड अकाउंटंट्स येतात. ही जी प्रोफेशनल व्यक्ती आहेत या प्रोफेशनल लोकांचं जे काही त्यांचं ऑफिस असतं, आपल्याला माहिती आहे की डॉक्टरांचं क्लिनिक असतं, वकिलांचं ऑफिस असतं, चार्टर्ड अकाउंटंटचं ऑफिस असतं, आर्किटेक्टचं ऑफिस असतं. ते त्यांच्या ऑफिसमध्ये बसून क्लिनिकमध्ये राहून जे काय सर्व्हिस देतात त्यांचं जे काय प्रोफेशन आहे त्या प्रोफेशनचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं त्याचे एक्झाम्पल्स आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. So this topic is also a practical topic, just like unit number 1 and unit number 2. These two units are practical units. Now the third unit is titled as presumptive tax. तिसरं जे युनिट आहे त्याचं टायटल आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्स. अँड धिस पर्टिक्युलर युनिट इज ऑल्सो अ प्रॅक्टिकल युनिट. हे जे तिसरं युनिट आहे ज्याचं नाव आहे प्रिझम्प्टिव्ह टॅक्स, हे सुद्धा प्रॅक्टिकल युनिट आहे. प्रिझम्प्टिव्ह टॅक्स म्हणजे काय तर बघा, इन दिस पर्टिक्युलर युनिट वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम. प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम म्हणजे काय, ती कुणासाठी अवेलेबल आहे हे पहिल्यांदा आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. Then we are going to study what is the eligibility to take the advantage of this scheme. Means which businesses are eligible or which people are eligible to get registered under this scheme. What is the eligibility for that? या स्कीम अंतर्गत रजिस्ट्रेशन करण्यासाठी पात्रता काय असते हे आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. देन वी आर गोइंग टू स्टडी विच बिझनेसेस आर नॉट एलिजिबल फॉर दिस स्कीम. कोणकोणते व्यवसाय या प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीमसाठी अपात्र आहेत, पात्र नाहीत हे आपण पाहणार आहोत. आणि ॲट द एंड ऑफ दिस पर्टिक्युलर युनिट वी आर गोइंग टू स्टडी द प्रॉब्लेम्स ऑन कॅल्क्युलेशन ऑफ टॅक्स लायबिलिटी अंडर द प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन. एखादा बिझनेस असेल, एखादा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असेल तर त्या बिझनेसचं, त्या इंडिव्हिज्युअलचं प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन अंतर्गत टॅक्स लायबिलिटी कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते हे देखील आपण या युनिटमध्ये पाहणार आहोत. ओके, सो दिस इज द सिलेबस ऑफ प्रिझम्प्टिव्ह टॅक्स. ओके, दिस युनिट इज अ प्रॅक्टिकल युनिट. नाव द लास्ट युनिट.
Just like the previous paper, the last unit, that is unit number 4, is a theoretical unit. The title of this particular unit is Taxation of Association of Persons, which is popularly known as AOP. ज्या association of persons आहेत, what is association of persons? When some people comes together, okay, and when they make association for doing a particular work, जेव्हा काही लोक एकत्र येतात एखादं विशिष्ट काम करण्यासाठी आणि ते काम करून जेव्हा त्यांना प्रॉफिट होतो तेव्हा त्यांची जी काही कामाची ॲक्टिव्हिटी आहे त्याला AOP म्हणजेच असोसिएशन ऑफ पर्सन्स असं म्हटलं जातं. काही लोक एकत्र येऊन एखादं ॲक्टिव्हिटी करतात, त्यातून काय सपोज त्यांना प्रॉफिट झाला असेल तर त्या प्रॉफिटला त्या बिझनेस ॲक्टिव्हिटीला AOP असं कन्सिडर केलं जातं. ओके, मग त्याच्या संदर्भात इन्कम टॅक्सचे नियम काय आहे तो थिओरॉटिकल पार्ट आपण या लेक्चरमध्ये या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत. Okay, this is the syllabus of unit number 4. This unit is completely a theoretical unit. Okay, so this is the syllabus of paper number 5. In this particular paper, first 3 units. First unit is income from business, second unit income from profession, third unit presumptive tax. All these 3 units are practical units, and last unit, unit number 4, is a theoretical unit. Okay, and below that one important note is mentioned, that is academic year should be considered as assessment year. जे आपलं academic year आहे, सध्याचं academic year काय आहे आपलं, तर 2021-22 हे आपलं शैक्षणिक वर्ष आहे, हेच आपलं असेसमेंट इयर असणार आहे. त्यामुळे आपण ज्या वेळेला एक्झाम्पल्स पाहू, मग ते इन्कम फ्रॉम बिझनेसचं एक्झाम्पल असेल, प्रोफेशनचं असेल किंवा प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशनचं असेल, त्याला असेसमेंट इयर हे काय असणार आहे तर 21-22. जसं आपण मागच्या वर्षी आपण इन्कम फ्रॉम सॅलरी शिकलो, इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी शिकलो, त्याला अकॅडमिक इयर 20-21 होतं. आता यावर्षी आपल्याला अकॅडमिक इयर म्हणजेच असेसमेंट इयर असणार आहे 2021-22. ओके, सो दिस इज द सिलेबस ऑफ पेपर नंबर 6. नाव द रेफरन्स बुक्स, द सेम रेफरन्स बुक्स आर मेन्शन्ड हियर. That is, first book, Student's Guide to Income Tax, which is Taxman publication. Another book which are titled as Income Tax Law and Practices, written by V.K. Singhania. Another book which is written by Prasad Bhagwati, H.C. Malhotra, Dinkar Pagre. All these books, in all these books you can get the syllabus of all these 4 units that we are going to study in paper number 6. आपण आत्ता जो पेपर नंबर 6चा सिलेबस पाहिला त्याच्यामध्ये जे काही युनिट्स आहेत ते सर्व युनिट्स या बुक्समध्ये अवेलेबल आहेत. प्लस देर आर सम वेबसाइट्स ऑल्सो. फ्रॉम दीज वेबसाइट्स यू कॅन गेट द थिओरॉटिकल पार्ट ॲज वेल एज प्रॅक्टिकल पार्ट रिलेटिंग टू दिस पर्टिक्युलर सब्जेक्ट. ओके, सो दिस इज द list of reference books and reference websites. Now the last paper of this particular year, that is last paper, is income tax practicing paper number 7. This is the syllabus of income tax practicing paper number 7. जो सुरुवातीला आपण पेपर पाहिला पहिल्यांदा तो पेपर नंबर 4 होता. बघा, पहिला पेपर जो होता, जो पेपर नंबर 4, हा पेपर नंबर 5 अँड दिस इज द सिलेबस ऑफ पेपर नंबर 6. आत्ताचा जो पेपर आहे त्याचा पेपर नंबर आहे पेपर नंबर 6. ओके, जो लास्ट पेपर असतो, पाठीमागच्या वर्षी आपण जो प्रॅक्टिकल पेपर होता त्याच्यामध्ये आपण पॅन कार्ड ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप केला जातो, त्याच्यानंतर इन्कम टॅक्स चलन पाहिलेलं आहे. इन दिस पर्टिक्युलर इयर व्हॉट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर सब्जेक्ट, हियर वी आर गोइंग टू स्टडी 2 points. फर्स्ट पॉइंट इज ITR 3. व्हॉट इज ITR? ITR स्टँड्स फॉर इन्कम टॅक्स रिटर्न. ओके, एखादा बिझनेस असेल, त्या बिझनेसचं इन्कम किती आहे हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कम्युनिकेट करण्यासाठी इन्कम टॅक्स रिटर्न हे फाईल करावं लागतं, तो फॉर्म भरून द्यावा लागतो. ITR 3 कोणासाठी आहे तर इन्कम फ्रॉम प्रोप्रायटरी बिझनेस ऑर प्रोफेशन. एखाद्याचा सोल प्रोप्रायटरी म्हणजे एकल व्यापारी संस्था, ज्या बिझनेसचा एकच ओनर असतो त्याला आपण सोल प्रोप्रायटरी बिझनेस म्हणतो. एखाद्याचं सोल प्रोप्रायटरी बिझनेस असेल किंवा एखादं प्रोफेशन असेल तर त्या व्यक्तीचं वर्षभराचं इन्कम किती आहे हे गव्हर्नमेंटला, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला ITR 3 फॉर्म भरून कम्युनिकेट करावं लागतं. मग तो ITR 3 फॉर्म कसा आहे, तो कशा पद्धतीने फिलअप केला जातो ते आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. आफ्टर दॅट द सेकंड कंटेंट, लास्ट कंटेंट इज फिलिंग ऑफ ITR 4.
जो ITR 4 आहे, इन्कम टॅक्स रिटर्न 4, जो कशासाठी आहे, प्रिझम्प्टिव्ह बिझनेस इन्कम टॅक्स रिटर्न, जे प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम आहे, जो आपण मगाशी पेपर नंबर 5 मध्ये टॉपिक पाहिला, प्रिझम्प्टिव्ह टॅक्स. एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीने किंवा एखाद्या बिझनेसमनने प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन अंतर्गत रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याच्या बिझनेसचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं आणि गव्हर्नमेंटला कम्युनिकेट केलं जातं हे आपण या टॉपिकमध्ये, या कंटेंटमध्ये पाहणार आहोत. ओके, दिस टू आर द कंटेंट्स ऑफ पेपर नंबर 6. जो आपला पेपर नंबर 6 आहे, जो प्रॅक्टिकल असतो, त्यामध्ये आपण हे 2 प्रॅक्टिकल पार्ट हे पाहणार आहोत. ओके, सो दिस इज द सिलेबस ऑफ पेपर नंबर 6. नाव द लास्ट पार्ट, last slide of this particular lecture. What is the passing criteria? We know that all the papers carries 100 marks each. जे आपल्याला तिन्ही पेपर्स आहेत, जसं पाठीमागच्या वर्षी 100 मार्काचे 3 पेपर होते, तसे या वर्षी देखील जो पेपर नंबर 4 आहे, पेपर 5 आणि पेपर 6, ऑल these 3 subjects papers carry 100 mark each, and out of these 100 what is the minimum marks for passing? Out of 100 student needs to score minimum 40 mark for passing. प्रत्येक पेपरमध्ये 100पैकी 40 मार्क पडले तर तो विद्यार्थी त्यामध्ये पास होऊ शकतो. दिस इज द पासिंग क्रायटेरिया फॉर डिप्लोमा इन इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग. ओके, सो दिस इज द सिलेबस ऑफ ऑल द 3 सब्जेक्ट्स दॅट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर इयर. आपण यावर्षी डिप्लोमा इन इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग या कोर्समध्ये जे 3 सब्जेक्ट्स आपण शिकणार आहोत, इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग पेपर नंबर 4, इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग पेपर 5, इन्कम टॅक्स प्रॅक्टिसिंग पेपर 6, ह्या तिन्ही सब्जेक्टचा सिलेबस आपण पाहिला. We have also seen the reference books and reference websites for all these subjects, and we have seen the passing criteria for all these papers. Okay, so that's it with this particular lecture. In the next lecture, we are going to start with the topic income from business. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये जो प्रॅक्टिकल टॉपिक आहे इन्कम फ्रॉम बिझनेस, एखाद्या बिझनेसचं इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, तो टॉपिक आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये सुरू करणार आहोत. ओके, सो दॅट्स इट विथ दिस पर्टिक्युलर लेक्चर. एव्हरी स्टुडंट शुड राईट डाऊन दिस सिलेबस इन द नोटबुक अँड शुड मेंटेन अ सेपरेट नोटबुक फॉर दिस पर्टिक्युलर कोर्स. जसं पाठीमागच्या वर्षी आपण प्रत्येकाने सेपरेट नोटबुक मेंटेन केली असेल, तसं या वर्षी देखील आपण नोटबुक मेंटेन करणं गरजेचे आहे. सिलेबस जो आपण पाहिलेला आहे तो सिलेबस नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये जे काय आपण टॉपिक सुरू करणार आहोत इन्कम फ्रॉम बिझनेस, जो प्रॅक्टिकल टॉपिक आहे त्याचे एक्झाम्पल्स आणि सोल्युशन देखील आपण नोटबुकमध्ये मेन्शन करणं, राईट डाऊन करणं हे गरजेचं आहे. Okay, so that's it with this particular lecture. We will stop here. Thank you very much.